मी पल्लवी, मुंबईची चेडवा. बऱ्याच वर्षाने परत आले वेंगुर्ला क्राफ्ट मार्केटमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण पाहत आहोत कोकणातील पारंपरिक बाजारातील गोडवा. त्या काकींशी बोलल्यानंतर आजीच्या स्टॉलवर असलेला अबोलीचा गजरा, तोही सुगंधी. पुढे आल्यावर फणस, आंबे, करवंद, आगळ, पोहे, सोलं, केळी. त्याचबरोबर ह्या काकांच्या स्टॉलवर आल्यावर ह्या काकांनी माझं केलेलं हसत हसत स्वागत. आणि माझ्या टोपलीतला असलेला सर्वात मोठा आंबा तू दाखव. किती भारी आहे ना कोकणचा राजा. त्याचबरोबर काकांच्या स्टॉलवर असलेला हा गावठी अननस आणि घट्ट बांधलेली ही खराट्याची झाडू. मी पुढे काकीच्या स्टॉलवर आली. काकीकडे बऱ्याच घर उपयोगी वस्तू, औषधी कंदमुळे आणि सर्वात मोठा असलेला काकीकडे सुरंग, हा गावठी. त्याचबरोबर तुम्ही देखील कधी वेंगुर्ला मार्केटमध्ये गेलात का? तुमचेही अनुभव खाली कमेंट मध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.